मंडळी आज गटारी स्पेशल आपल्याकडे चिकन आहे, ते पण गावठी. बघू शकता रस्सा आहे, वडे पुरी आहेत आणि चिकन आहे. बघू शकता आपण ही थाळी गावठी चिकन आहे. सर्वप्रथम आम्ही कोंबडी कापून घेतली, आपण गावठी कोंबडी. बघू शकता सण्याची छोटी वेळ आहे. गरम पाण्यात टाकावे थोडं वेळ आणि जे आपण काढावे पिसे काढून व्यवस्थित धुवून घ्यावे. बघा साफ करून घेतल्यानंतर असं दिसणार कोंबडी. पप्पाने मस्त की बारीक कापून घेतल्याने. बघू शकता खूप जुन होता कोंबडा. 350पर्यंत कोंबडा भेटला आहे. तर आपण गावठी 2 किलो तरी मटण पडलं आहे. मस्त कापून घेतला मटण. असा कापून एक हात आम्ही काढलो. प्युअर गावठी कोंबडा आहे बघा. काळी बघा. खात्यावरचा कोंबडा, खात्यावरचा घरचा कोंबडा. हा मटण दिसतं कोंबड्याचं. ही बारकी दिसतं ती पांढरी पिवळी अंडी आहेत ती. छोटी आणि मोठी दिसतं बघा. लेग पीस भारीचा. तांगड जीवा भावाची नाती कोकण आपुलकीचा प्रवाह. काळीच बघू शकतास केवढा. आता मस्त कापून घ्यायचा सेपरेट आणि हे पित्त असताना आता काढायचं बाजू. आता पूर्ण मटण कडवू लागतं. तेव्हा कापून झालेला आता ते काम झाजावचलं म्हणजे बारीक करतलं बघा. सोकडा घेतलेला आणि झाजाव घेतलं कोंबडा. अशी बारीक बारीक करून झाजावून घ्यायचं. झाजावून म्हणजे बारीक बारीक पीस होतं. कापताना तुमका इझी पडताना त्याका म्हणजे झाजावून घेणार. हे हातच चांगलं झाजावलं. कोंबडा बरा 2 किलो पडला. मस्त की मसाला बनवून घेतलो. गरम सामान घालायचं. हळद टाकली आपण थोडीशी. लाल मसालो. कांदो कापून घेतलो. मस्त की ह्याच्यात टोपात तेल टाकायचं. गरम करून घ्यायचं आणि आपण आतमध्ये कांदो टाकायचो. चरचरा उडवा कांदो. तो कांदो मस्त की त्यालाच फ्राय करून घ्यायचो. जेणेकरून त्याच्यातली जी ह्या असताना वास तो जातलो. मस्त की आपण चिकन आता मिक्स करून घेतला. मग सगळं मसाले व्यवस्थित आतमध्ये मॅरिनेट होतलं. मीठ टाकलेला मसाला होतो ना एकजीव होतलं. थोडं पाणी घालून मुरत ठेवायचं. बघू शकता काय दिसतं मटण. सगळा मटण नाही, मी सुक्यासाठी बनवला. मस्त की ढवळून घ्याव्या. झाकण ठेवायचं मस्त की आणि वाफेर शिजवायचं म्हणजे मटण लागतं भारी. जीवा भावाची नाती झाकण ठेवलं बघा. आता बघा वाफेर असा बिना पाणी घातल्याची शिजता मटण. आणि मटणात टेस्ट भारी लागता. चांगलं असं परतून घ्यायचं म्हणजे लागायचं नाही. मग जेवढा झाकणार तुम्ही ठेवून शिजवू शकता तेवढा मटण भारी लागतं. तर आपण वाफेवर शिजणार. ह्या बाकीचा मटण हा इथं रोसो करूचो. मग व्यवस्थित का पाणी सुटलेला. आम्ही पाणी काय घातलं नाही व्हायचं पण चांगला चरचरचा वाटा काढून घेतला. तर आम्ही टाकतो मटणात. मग एवढा वाटा घेतलेला.
बघा आता मटण मस्त दिसता, कलर बरो येयलो, वास जाम भारी येता. कलर दिसता बघा आणि वास घ्यावा एक नंबर. गावरान स्पेशल गावठी चिकन आहे. तवा पाणी घातला, थोडा शिजताला चांगला. आता मी वाटाप टाकला, मी जसं उकळायलो तसं मग एवढा वाटाप टाकायचा, मस्त व्यवस्थित ढवळून घ्यायचा. वाटा थोडं इजी हो, साईटिक टोपाला ताव आतमध्ये टाकायचा काढून आणि व्यवस्थित मिक्स करून घेतला. आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण. कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची पहाट कोकण. कोकण कोकण